तिकडे समाधान दादा अवताळे सारखा एक तरुण तडफदार अशा प्रकारचा नेता या ठिकाणी आपण उतरवलाय, आणि त्याच्या पाठीशी आमच्या प्रशांत दादांसारखा प्रशांत मालकांसारखा एक मजबूत नेता आज त्या ठिकाणी उभा आहे। आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर समाधान दादांना मोठ्या मालकांचाही आशीर्वाद आहे आणि विजय दादांचा देखील आशीर्वाद प्राप्त झालेला आहे। आणि मला विश्वास आहे एक संघर्ष करणारा माणूस हा या ठिकाणून आपल्याला निवडून द्यायचा आहे। आताच प्रशांत मालकाने सांगितलं की तुम्हाला मोठ्या मालकाची आण आहे। मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो पंढरपूरच्या जनतेला या ठिकाणी या निवडणुकीत दाखवून द्यायचं आहे की समाधान दादा तुम्ही मंगळवेढ्याचे असाल, तुम्ही जेवढी मतं मंगळवेढ्यात मिळवाल त्यापेक्षा एक मत तरी जास्त हे आम्ही पंढरपूर मधनं तुम्हाला मिळवून देऊ। समाधान दादा तुम्ही मंगळवेढ्याचे असाल, तुम्ही जेवढी मतं मंगळवेढ्यात मिळवाल त्यापेक्षा एक मत तरी जास्त हे आम्ही पंढरपूर मधनं तुम्हाला मिळवून देऊ। हा पंढरपूरकरांचा निर्धार आज या ठिकाणी आपल्याला व्यक्त करायचा आहे। आणि म्हणून बंधू भगिनींनो आज